You're watching Ahmednagar City Channel. बिस्तबाग महल सावेडी अहमदनगर परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेल्या औरंगाबाद येथील तीन सराईत आरोपींसह 4,78,200 रुपये किमतीची स्विफ्ट कार, 13 मोबाईल फोन आणि लोखंडी तलवार व लाकडी दांडके अशा साधनांसह स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार 5 ते 6 इसम लाल रंगाच्या कारमध्ये दरोडा टाकण्याच्या पूर्वतयारीने तपोवन रोड बिस्तबाग महालाजवळ अंधारामध्ये दबा धरून बसलेले आढळून आल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपींना पकडण्याच्या तयारीत असताना कारजवळ उभे असलेल्या दोन्ही इसमांना पथकाची चाहूल लागताच ते पळून गेले, तर कारच्या आत बसलेल्या इसमांना ताब्यात घेतले. यामध्ये संतोष कांबळे वयवर्ष 24, रवींद्र चव्हाण वयवर्ष 23 आणि रवी बोरुडे वयवर्ष 23 सर्व राहणार वाळुंज पंढरपूर तालुका गंगापूर जिल्हा संभाजीनगर यांची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीमध्ये 1 तलवार, 1 लाकडी दांडके, 1 लाल रंगाची स्विफ्ट कार व 13 मोबाईल असा एकूण 4,78,200 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. आरोपींना सदर मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले असून ओमकार रोडे आणि अकबर शेख दोघे राहणार वाळुंज पंढर पूर तालुका गंगापूर जिल्हा संभाजीनगर असे फरार झालेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपींविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 1/6/2023 रोजी दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तोफखाना पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अनिल कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदनगर विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली. काल दिनांक 31 मे रोजी औरंगाबाद शहरातील काही गुन्हेगार हे नगर शहरातील बिस्तबाग महल या ठिकाणी दरोडा टाकण्याच्या उद्देशाने थांबलेले आहेत अशी माहिती प्राप्त झाली होती. सदर माहितीप्रमाणे PSI दा स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर येथील PSI ठाकराव आणि स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी यांनी सदर ठिकाणी जाऊन बातमी सत्यता पडताळून त्या ठिकाणी छापा टाकला होता. छापा टाकल्यानंतर त्या ठिकाणी 3 इसम हे दरोडा टाकण्याच्या साहित्यासह मिळून आलेले आहेत, तसेच 2 इसम हे पळून जाण्यात यशस्वी झालेले आहेत. त्यांच्याकडे 1 स्विफ्ट लाल रंगाची स्विफ्ट कार ही मिळून आलेली आहे, तसेच विविध कंपन्यांचे 13 हँडसेट असाही मुद्देमाल आणि दरोडा करण्यासाठी लागणारं साहित्य हे त्यांच्याकडून मिळून आलेलं आहे. त्यातील 2 आरोपी हे सराईत गुन्हेगार असून यापूर्वी औरंगाबाद शहर या ठिकाणी त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. सदर प्रकरणी तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.